नमस्ते स्टुडंट्स. काल आपण स्टॅटिस्टिकल फिजिक्समधला फर्स्ट चॅप्टर सुरू केलेला आहे. त्याच्यामध्ये काय काय भेटलं तर स्टॅटिस्टिकल बेसिस, 3 स्टॅटिस्टिकल बेसिस कुठले कुठले, मॅक्सवेल बोल्ट्झमन, बोझ-आइन्स्टाईन आणि फर्मी डिराक. ठीक आहे. त्याच्यानंतर काय भेटलं प्रोबॅबिलिटी. प्रोबॅबिलिटी म्हणजे काय? ओके, व्हॉट इज प्रोबॅबिलिटी? The probability of an event is equal to ratio of ह्याचा रेशो आहे नंबर ऑफ केसेस इन विच इव्हेंट ऑकर्स टू द टोटल नंबर ऑफ केसेस. ठीक आहे. म्हणजे आपण डिफरंट एक्झाम्पल्स बघितलं, जसं थ्रोईंग अ कॉईन थ्रो केल्यानंतर हेड येण्याची प्रोबॅबिलिटी ही हाफ असते आणि टेल येण्याची प्रोबॅबिलिटी ही हाफ असते. थ्रोईंग अ डाय म्हणजे एक अशा प्रकारचा डाय असतो, क्यूब असतो, त्याच्यावरती नंबरिंग असतं 1 to 5. हां, हे 1. ओके, अशा प्रकारचे नंबरिंग असतं. 6 फेस आहे त्याला, 1 2 3 4 5 आणि हे खालचं 6, असं 6 फेस आहेत. 6 फेसवरती 6 नंबरिंग आहे त्याच्या 1 to 6 पर्यंत. ओके, असं डाय आपण थ्रू केला तर प्रोबॅबिलिटी ऑफ फॉलोइंग एनी नंबर म्हणजे कुठलाही नंबर पडू शकतो ना. ओके, किती असते 1/6, कुठलाही नंबर पडू शकतो. ओके, अशा प्रकारचं 4 पडू शकतो, 3 पडू शकतो, 5 पडू शकतो. ओके, 4 6 असं थ्रो केल्यानंतर कुठलाही नंबर पडू शकतो. ठीक आहे. मग असे डिफरंट एक्झाम्पल्समध्ये काल बघितलेलं आहे आपण की प्रोबॅबिलिटी ऑफ इव्हेंट 1 कधी असेल, प्रोबॅबिलिटी ऑफ कमिंग ऑड नंबर म्हणजे 1 3 5 अशी नंबर येण्याची प्रोबॅबिलिटी ऑफ ऑकरिंग इव्हन नंबर्स. ठीक आहे. हे काल आपण सगळं बघितलेलं आहे. आज आपल्याला 0 प्रोबॅबिलिटी केव्हा असते. ओके, असे डिफरंट एक्झाम्पल्स आपण काल बघितलेले आहेत. ओके, आज बघायचं आहे आपल्याला प्रिन्सिपल ऑफ इक्वल प्रायोरी प्रोबॅबिलिटी हा आर्टिकल बघायचा आहे. ओके, तर हा आर्टिकल बघत असताना आपल्याला माहिती आहे की कॉईन टॉस केल्यानंतर एकतर हेड तर येईल किंवा टेल तर येईल. ओके, आपल्याला माहितीच आहे काय येईल, एकतर हेड येईल किंवा टेल येईल. सिमिलरली जेव्हा आपण डाय थ्रो करतो, ओके, आता दाखवूया डाय, तो एक तर काय येईल, हेड तर येईल. त्या डायवरती किती 1 ते 6 नंबर असतात. ठीक आहे. मग त्या 6 नंबरपैकी कुठलाही नंबर येऊ शकतो. ओके, तसंच अजून एक एक्झाम्पल सांगितलेलं आहे इथं. समजा 2 कंपार्टमेंट आहेत. इफ वी हॅव अन ओपन बॉक्स, काय हा एक बॉक्स आहे त्याची काय ओपन आहे वरच्या साईडला ते. इफ वी हॅव अन ओपन बॉक्स डिवायडेड इंटू 2 इक्वल साईज, त्याचं काय केलं आहे 2 इक्वल साईजमध्ये डिवाइड केलेलं आहे कंपार्टमेंट एक्स आणि वाय. ओके, ॲज शोन इन फिगर ए. अ स्मॉल पार्टिकल थ्रोन फ्रॉम लार्ज डिस्टन्स, एखादा स्मॉल पार्टिकल किंवा बॉल समजा. ओके, इफ वी थ्रो फ्रॉम लार्ज डिस्टन्स म्हणजे जर लांबून आपण फेकला बॉक्समध्ये लार्ज डिस्टन्स इन सच ए वे दॅट इट मस्ट फॉल इन आयदर ऑफ द 2 कंपार्टमेंट. जर आपण लांबून फेकला बॉल तर तो एकतर ह्या कंपार्टमेंटमध्ये पडेल किंवा ह्या कंपार्टमेंट, म्हणजे दोन्हीची प्रोबॅबिलिटी कशी आहे, इक्वल आहे. ओके, देन द प्रोबॅबिलिटी ऑफ पार्टिकल टू फॉल इन द कंपार्टमेंट मार्क्ड ॲज एक्स, ह्याची प्रोबॅबिलिटी कशाची इक्वल आहे, इज इक्वल टू द प्रोबॅबिलिटी दॅट इट मे फॉल इन टू द वाय, म्हणजे दोन्हीची प्रोबॅबिलिटी कशी आहे, इक्वल आहे. मग दिस प्रिन्सिपल ऑफ अज्युमिंग म्हणजे हे प्रिन्सिपल ह्याचं अज्युमिंगचं, दिस प्रिन्सिपल ऑफ अज्युमिंग इक्वल प्रोबॅबिलिटी फॉर अन इव्हेंट. ओके, काय दिस प्रिन्सिपल ऑफ अज्युमिंग इक्वल प्रोबॅबिलिटी फॉर ए इव्हेंट विच आर, कसे इव्हेंट, विच आर इक्वली लायकली टू ऑकर. इक्वली लायकली म्हणजे एकतर एक्समध्ये पडेल किंवा वायमध्ये पडेल. ठीक आहे. इक्वल प्रोबॅबिलिटी आहे विच आर इक्वली लायकली टू ऑकर इज नोन ॲज द प्रिन्सिपल ऑफ इक्वल ऑर प्रायर प्रोबॅबिलिटी. ह्यालाच काय म्हणायचं, प्रिन्सिपल ऑफ इक्वल अ प्रायोरी प्रोबॅबिलिटी. ठीक आहे. दिस प्रिन्सिपल ऑफ प्रायोरी प्रोबॅबिलिटी विल नॉट होल्ड गुड इफ इन द अबोव एक्झाम्पल, म्हणजे वरचे पहिले एक्झाम्पल, जर 2 कंपार्टमेंटचे साईज जर अनइक्वल असतील, म्हणजे एकाची साईज मोठी एकाची साईज लहान असेल, तर हे प्रिन्सिपल इथे ॲप्लिकेबल होत नाही. ठीक आहे, समजलं. सो व्हॉट इज प्रिन्सिपल ऑफ इक्वल प्रायोरी प्रोबॅबिलिटी, दिस इज द प्रिन्सिपल ऑफ अज्युमिंग. काय अज्युम करायचं आहे, इक्वल प्रोबॅबिलिटी फॉर इव्हेंट्स, कशा इव्हेंट्ससाठी, विच आर इक्वली लायकली टू ऑकर.
Okay, this principle of assuming equal probability for events which are equally likely to occur is known as the principle of equal probability. Exam मध्ये तुम्हाला स्टेट अँड एक्सप्लेन प्रिन्सिपल ऑफ इक्वल प्रायोरी प्रोबॅबिलिटी असा क्वेश्चन येतो, त्यावेळेस एक एक्झाम्पल देऊन हे प्रिन्सिपल लिहायचं. दिस इज द प्रिन्सिपल ऑफ अझम्युइंग equal probability for events which are equally likely to occur is known as principle of equal priori probability. ओके, आता त्याचं एक्सप्लेनेशन देण्यासाठी स्टॅटिस्टिकल फिजिक्समध्ये हे जे प्रिन्सिपल ऑफ प्रायोरी आहे ते खूप महत्त्वाचं आहे. The postulates the postulate of equal A postulates of equal A priori probability equal A priori equal A priori probability is the fundamental basis of statistical mechanics. हा काय फंडामेंटल बेसिस आहे ह्याचा स्टॅटिस्टिकल मेकॅनिक्सचा. दिस बेसिस फॉर now according to the principle of conservation of density in phase space okay, according to principle of conservation density in phase space. काय आहे ती प्रिन्सिपल ऑफ कॉन्झर्वेशन डेन्सिटी इन फेज स्पेस? डबल इनवर्टेड कॉमामध्ये लिहिते मी. the density of group of phase points remains constant along their trajectories in phase space. ओके, काय म्हणते मग अकॉर्डिंग टू प्रिन्सिपल ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ डेन्सिटी, द डेन्सिटी ऑफ ग्रुप ऑफ फेज पॉईंट म्हणजे ग्रुप ऑफ फेज पॉईंटची डेन्सिटी जी असते ती रिमेन्स कॉन्स्टंट. काय असते? डेन्सिटी ऑफ ग्रुप ऑफ फेज पॉईंट्स रिमेन्स कॉन्स्टंट अलॉंग देअर ट्रॅजेक्टरीज. तुझे जो पाथ आहे, ट्रॅजेक्टरीज म्हणजे काय? पाथ. ट्रॅजेक्टरीज इन अ फेज स्पेस. ठीक आहे, तर डेन्सिटी जी आहे ग्रुप ऑफ फेज पॉईंट्सची ती कॉन्स्टंट असते अलॉंग देअर ट्रॅजेक्टरी इन फेज स्पेस. कसं ते एक्झाम्पलद्वारे बघणार आहोत आपण. एक्झाम्पल बघूया आता. इफ at any time the phase points if at any point the phase points are distributed, the phase points are distributed
युनिफॉर्मली फेज पॉईंट कसं डिस्ट्रीब्यूट केलेलं आहे युनिफॉर्म डिस्ट्रीब्यूशन आहे at all times. If at any time the phase points are distributed uniformly at all times. If at any time the phase point distributed uniformly in phase space uniformly कशामध्ये phase space मध्ये तेव्हा the phase points phase points move in such a way that their density is uniform. The density कसा असेल uniform असेल at all times. Let at any time समजा एखादा टाइम आहे टी नॉट the representative let at any time t naught the representative points define the line a naught b naught as shown in figure b. बघा फिगर काढायची आपल्याला आता समजा एखादा फेज स्पेस मधला पॉइंट आहे ओके इकडं काय असेल पोझिशन त्याचा पाथ असा आहे ॲट एनी टाइम तो जर इथं असेल कुठं ए नॉट आणि बी नॉट या पोझिशनला असेल लेट ॲट एनी टाइम टी नॉट द रिप्रेझेंटेटिव्ह पॉईंट्स डिफाईन द लाईन काय डिफाईन करतात ए नॉट बी नॉट ॲज शोन इन फिगर बी ओके ॲट इन्स्टंट टी नॉट प्लस डेल्टा टी म्हणजे स्मॉल इंटरवल हा जो इंटरवल टी नॉट त्याला ॲड केला आणखीन काही टाईम टी नॉट प्लस डेल्टा टी दीज पॉईंट्स हे पॉईंट्स जर पुढे मूव्ह झाले आणि कुठल्या पोझिशनला गेले पॉईंट्स डिफाईन द लाईन A1 B1 and similarly let at time t naught plus n dt they define line an bn ओके समजा काय आहे ॲट टाइम टी ते टी नॉट कुठे आहे ते ह्या पोझिशनला ॲट टाइम टी नॉट प्लस डेल्टा टी कुठे असतील ते समजा ह्या पोझिशनला A1 B1 नेक्स्ट टाइमला कुठं असतील ते आफ्टर सम इंटरवल कुठं असतील A2 B2 आफ्टर सम इंटरवल
A3 B3. ओके, अशा प्रकारे ते पाथ आपल्याला डिफाईन करतील. A4 B4 अप टू AN BN. असे ते मूव्ह होतील. ठीक आहे. The points which are online A0 B0 at time T1 will be ॲट टाईम T1 कुठं असतील ते A1 B1ला, ॲट टाईम T2 कुठं असतील हे A2 B2ला, ॲट टाईम T3 कुठं असतील A3 B3ला. ठीक आहे, असं सो ऑन. सो द पॉईंट्स विच आर ऑनलाईन ए नॉट ॲट टाईम T1 विल बी ऑनलाईन कुठं असतील ते ॲट टाईम T1 A1 B1ला, A1 B1. ॲट टाईम T2 कुठं असतील A2 B2ला अँड सो ऑन. म्हणजे असंच T3ला कुठं असतील A3 B3ला, T4ला कुठं असतील A4 B4ला, म्हणून अँड सो ऑन असा. धस द पॉईंट इथं जे आहेत, धस द पॉईंट्स बिहेव, कसं बिहेव होतात, बिहेव ॲज अॅन इनकम्प्रेसिबल, ज्याला कंप्रेस करू शकत नाही असं फ्लूट्स, इनकम्प्रेसिबल फ्लूट. ओके, कसं बिहेव करतात ते इनकम्प्रेसिबल फ्लूट्स. बिहेव्स ॲज अ इनकम्प्रेसिबल फ्लूट. ओके, ज्याला की आपण कंप्रेस करू शकत नाही, अशा फ्लूटसारखं बिहेव करतात. आणि जे रिजन्स आहेत, कुठले रिजन्स, द रिजन्स AN BN BN+1 1 AN+1 are therefore all equal in व्हॉल्यूम. प्रत्येक रिजनचं व्हॉल्यूम जे असेल ते काय असेल ते इक्वल असेल. ठीक आहे, आर ऑल इक्वल इन व्हॉल्यूम. thus any arbitrary element of volume in phase space bounded by a moving surface, bounded by कशाने बाउंड केलेला आहे, मूविंग सरफेसनं बाउंड केलेला, अँड containing a definite, काय कंटेन त्यामध्ये, definite number of phase points does not change with time. ठीक आहे, एखादा व्हॉल्यूम स्पेसमध्ये मूव्ह होते तर त्याचे जे हे आहेत, ओके, मूविंग सरफेस कंटेनिंग अ डेफिनाइट नंबर ऑफ फेज पॉईंट डज नॉट चेंज विथ टाईम. त्यामध्ये जे फेज पॉईंट असतील ते चेंज होत नाहीत विथ रिस्पेक्ट टू टाईम. द प्रॉपर्टी ऑफ नो क्राउडिंग, म्हणजे तिथं काय पॉईंट्सची एका ठिकाणी क्राउडिंग म्हणजे काय गर्दी होत नाही.
द प्रॉपर्टी ऑफ नो क्राउडिंग ऑफ फेज पॉईंट खूप महत्त्वाचं आहे. द प्रॉपर्टी ऑफ नो क्राउडिंग म्हणजे एकत्र गर्दी न होणे. नो क्राउडिंग ऑफ फेज पॉईंट in any particular region of phase space and the constancy of volume element in phase space with time हे काय इंडिकेट्स करते? इंडिकेट्स द validity of postulates of equal a priori probability. ठीक आहे. एखादा व्हॉल्यूम असेल ते एखादा फेज पॉईंट असेल, इथे जे व्हॉल्यूम असेल त्याचंच तिथे इथेही व्हॉल्यूम तिथे असेल, असं तो मूव्ह झाला तर तो इनकम्प्रेसिबल म्हणजे त्याला कॉम्प्रेस करू शकत नाही हा. ओके. त्याचा जो व्हॉल्यूम जो आहे तो फेज पॉईंट्सचा कॉन्स्टंट असतो, कुठं जाऊ द्या. ठीक आहे. अलॉंग द ट्रॅजेक्टरीज, ज्याची जे ट्रॅजेक्टरी म्हणजे काय, पाथ. त्याच्या पाथमध्ये काय तर सेम डेन्सिटी किंवा सेम व्हॉल्यूम असतं. ठीक आहे. फर्स्ट लिहिलेलं आहे पॉईंट काय लिहिलं आहे? इफ ॲट एनी टाइम द फेज पॉईंट्स आर डिस्ट्रीब्युटेड युनिफॉर्मली इन फेज स्पेस, द पॉईंट्स मूव्ह इन अ सच वे दॅट ते पॉईंट्स कसं मूव्ह होतात ह्या पोझिशनपर्यंत ह्या पोझिशनपर्यंत. द पॉईंट्स मूव्ह इन अ सच वे दॅट देअर डेन्सिटी इज युनिफॉर्म. काय असेल? डेन्सिटी ही युनिफॉर्म असेल ॲट ऑल टाइम्स. ओके. कुठल्याही टाईमला त्यांची काय असते? डेन्सिटी इक्वल असते. मग काय कन्सिडर केलेलं लेट टाईम ॲट T0. डिफाईन द लाईन काय डिफाईन करतात? A0 B0. ओके. ॲट इन्स्टंट T0 प्लस डेल्टा T म्हणजे आफ्टर सम टाईम इंटरवल ते कुठे जातील? डिफाईन द लाईन A1 B1. सिमिलरली लेट ॲट टाईम T0 प्लस एन डेल्टा म्हणजे nth टाईमला दे डिफाईन द लाईन अशाच प्रकारे काय असं जाऊन AN BN लाईन लास्ट एंडला डिफाईन करतील. द पॉईंट्स विच आर ऑन लाईन A0 ॲट टाईम T1 विल बी ऑन लाईन ॲट म्हणजे जे पॉईंट्स इथं असतील आफ्टर सम टाईम तेच पॉईंट इथं असतील, आफ्टर सम टाईम तेच पॉईंट इथं. ओके. अशा प्रकारे ते पॉईंट्सचं मोशन होईल अँड सो ऑन. सो दस द पॉईंट्स बिहेव ॲज अ इनकम्प्रेसिबल फ्लूइड. पॉईंट कसं बिहेव होतात? द पॉईंट्स बिहेव जसं त्याला कंप्रेस करू शकत नाही आपण. ओके. पॉईंट बिहेव इनकम्प्रेसिबल फ्लूइड. द रिजन AN BN BN+1 आणि N आर देअरफॉर आर इक्वल व्हॉल्यूम. त्या रिजनचं व्हॉल्यूम काय असेल? इक्वल असेल. धस एनी आर्बिट्ररी एलिमेंट ऑफ व्हॉल्यूम इन फेज स्पेस बाउंडेड बाय अ मूव्हिंग सर्कल म्हणजे कुठलाही आर्बिट्ररी एलिमेंट असेल की ह्याचा व्हॉल्यूमचा इन फेज स्पेस बाउंडेड बाय अ मूव्हिंग सरफेस, बाउंड असेल मूव्हिंग सरफेसनं अँड कंटेनिंग डेफाईन नंबर ऑफ आणि काय असेल त्याच्यामध्ये डेफिनाईट नंबर ऑफ फेज पॉईंट्स असतील जे की चेंज होत नाहीत विथ रिस्पेक्ट टू टाईम. द प्रॉपर्टी ऑफ नो क्राउडिंग ऑफ फेज पॉईंट म्हणजे एका ठिकाणी हे जे पॉईंट्स आहेत ते एका ठिकाणी एकत्रच म्हणजे इथे जे पॉईंट आहेत हे सगळे पॉईंट्स एकाच ठिकाणी क्राउडिंग होणं असं होत नसतं. ते इक्वली डिस्ट्रीब्यूट असतात. ठीक आहे. नो क्राउडिंग महत्त्वाचं आहे. द प्रॉपर्टी ऑफ नो क्राउडिंग ऑफ फेज पॉईंट्स. द प्रॉपर्टी ऑफ no crowding of phase points in particular region of phase space and the constancy of volume element म्हणजे व्हॉल्यूम कसं असेल? कॉन्स्टंट असेल. कॉन्स्टन्सी ऑफ व्हॉल्यूम इन फेज स्पेस विथ टाईम कशा रिस्पेक्ट टाईम इंडिकेट द व्हॅलिडिटी ऑफ पॉस्युलेट्स ऑफ इक्वल प्रायोरी प्रोबॅबिलिटी. ठीक आहे. हे काय इंडिकेट करतं? तर हे पॉस्युलेट्स कशाचं? इक्वल
प्रायोरी प्रोबॅबिलिटीचं जे पॉसिबिलिटी म्हणजे ती डेन्सिटी आहे ते कॉन्स्टंट असते थ्रू आउट द पाथ. ओके, विथ रिस्पेक्ट टू टाईम. अशा प्रकारे आपण हे प्रिन्सिपल ऑफ प्रायोरी प्रायोरी प्रोबॅबिलिटी हे एक्सप्लेन केलं. ठीक आहे, खूप सोपं आहे. स्टेट अँड एक्सप्लेन प्रिन्सिपल ऑफ प्रायोरी प्रोबॅबिलिटी असं येतं. तर हे एक्झाम्पल द्यायचं. बॉक्समध्ये बॉल पडण्याची इक्वल प्रोबॅबिलिटी आहे. याच्यावरून काय म्हणता येईल आपल्याला? द प्रिन्सिपल ऑफ अझ्युमिंग म्हणजे कन्सिडरिंग इक्वल प्रोबॅबिलिटी फॉर इव्हेंट्स which are equally likely to occur is known as principle of priori probability. ओके, मग त्याचं एक्झाम्पल हे असे फिगर काढून एक्सप्लेन करा. ओके, की डेन्सिटी आणि तिचं वॉल्यूम जे आहे ते कॉन्स्टंट असतं विथ रिस्पेक्ट टू टाईम. ठीक आहे, आणि हे प्रिन्सिपल कुठं अप्लाय होणार नाही जेव्हा ह्याची साईज जर चेंज झाली तर मग हे प्रिन्सिपल ॲप्लिकेबल नाही. लिहिले आपण एक पॉईंट. The postulates of equal probability is the कुठे लिहिले आपण पॉईंट. दिस प्रिन्सिपल ऑफ प्रायोरी प्रोबॅबिलिटी विल नॉट होल्ड गुड. हे होल्ड गुड नाही केव्हा? इफ इन द अबव टू कंपार्टमेंट आर ऑफ अनइक्वल साईज. त्यांची साईज अनइक्वल असेल तर हे त्याला ॲप्लिकेबल नाही. ठीक आहे, अशा प्रकारे प्रिन्सिपल ऑफ इक्वल प्रायोरी प्रोबॅबिलिटी आपण आज बघितलेलं आहे.